हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. मी अर्जुन राठोड आणि आज मी तुम्हाला कारचे डेकोरेशनचे फोटो दाखवणार आहे. मेरी यही प्रॉब्लम है सर, मारता ज्यादा हूं गिनता कम. गिनकर मारने के लिए ये कोई डाइटिंग थोड़ी है, फाइटिंग है. बचके तू रहना रे, बचके तू रहना, नहीं तुझा मौका मिलेगा संभलना. It's A-D-D. बचके तू रहना रे, बचके तू रहना, नहीं तुझा मौका मिलेगा संभलना. कहीं भी छुपा तुझे ढूंढ लेगा, ये है इश्क समझा, तुझे कर ही देगा अल्लाह. खल्लास, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर लिंकवर क्लिक करून माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. थँक्यू.